नमस्ते. मैं चिकन बिर्याणी बनवते आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य बघा. हे पाव किलो चिकन आहे, हे पाव किलो टोमॅटो आहे, हे कांदे आहेत, हे 5-6 कांदे घेतलेले आहेत एवढे, हे कापून ठेवले आहेत. त्यासाठी हे तेजपत्ता आहे, हे 6-7 मिरची आहेत, अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, हा खडा मसाला आहे, गरम मसाला. त्यासाठी हे मिरची पावडर आहे, मीठ आहे, हा थोडासा कलर टाकायचा आहे, हिरवा कलर आहे, हळद आहे आणि हे तेल आहे आणि हे तांदूळ आहे, बासमती तांदूळ आहे बिर्याणीचे. आता मी तुम्हाला हे सगळं बनवून दाखवते. हे पहिले मी तांदूळ शिजायला ठेवले आहेत, त्याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते. हे तांदूळ आहे ना पूर्ण भात होईपर्यंत शिजवायचं आहे. मी ते शिजवायला ठेवते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर हे पूर्ण भात होईपर्यंत शिजवायचं आहे, पण थोडा एकदम सुकवायचं नाही, त्याच्यातलं पाणी गाळून काढायचं आहे. हे मी दुसऱ्या गॅसवर शिजायला ठेवते तोपर्यंत मी कांदा भाजून घेते. मी आता मसाला भाजून घेते आहे. त्यासाठी पहिलं तेल टाकते. खडा मसाला आहे, हे बघा हा असा मसाला घेतला आहे. ह्याच्यामध्ये 5-6 काली मिरी आहे, हे थोडी दालचिनी आहे आणि हे थोडा मसाला घेतला आहे, ही वेलची आहे, काली वेलची. त्याच्यामध्ये हे तेजपत्ता आहे. हे असे 5-6 कांदे मी कापून घेतलेले आहेत, हे बघा. हे पण आता मी त्याच्यामध्ये भाजायला टाकते. हे आता पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचं आहे. मी एका शेगडीवर भात शिजायला ठेवला आहे, त्याचं पाणी घालून काढायचं आहे भात शिजल्यावर. आणि तोपर्यंत मी ते एका शेगडीवर हे कांदा भाजून घेते. हा कांदा भाजतोय असा तोपर्यंत हे कोथिंबीर आहे ना, ही कोथिंबीर आणि मिरची हे बारीक वाटून घ्यायची आहे. मिरची 7-8 मिरची घेतलेली आहे, ही बारीक वाटून पाणी टाकून जरा बारीक वाटून घ्यायची आहे. लाल होईपर्यंत भाजायचा चांगला गरम मसाला आणि कांदा. त्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकायचे. हे पाव किलो टोमॅटो आहे, हे असे एवढे 4-5 होते, हे असे टाकायचे भाजीला. हे पण असे त्याच्यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, 1.5 चमचे आहे, ती त्याच्यामध्ये टाकते. ही मिरची पावडर आहे, अशी एवढी मिरची पावडर टाकायची 1.5 चमचा. हे हळद आहे, 1 चमचा हळद टाकायची. हे मीठ आहे, मीठ किती आपल्याला थोडं चवीपुरतं टाकायचं. हे आपण आता वाटलंय ना मिरची आणि लसूण, हे मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, ते आता त्याच्यामध्ये टाकायचं. हे सर्व टाकून झालं की असं हलवायचं. याचे सर्व मसाले तयार करायला ठेवले शिजायला. तोपर्यंत मी हे तांदूळ शिजले, भात शिजलाय, तो मी चाळणीमध्ये घालून काढलाय. भात बघा मी चाळणीमध्ये घालून काढलाय, म्हणजे जास्त शिजवायचा नाही तो, म्हणजे असा थोडा कच्चा ठेवायचा, म्हणजे तो याच्या मसाल्यामध्ये शिजणार आहे ना नंतर.
हे चिकन आहे पाव किलो. हे स्वच्छ एकदम मस्त धुवून घ्यायचं, एकदम साफ करून. ते आता मी त्याच्यामध्ये टाकते. हे थोडं शिजायला पाहिजे ना, म्हणून त्याच्यासाठी मी आता थोडं झाकण मारते. 10-15 मिनिटं लागतात शिजायला. थोडं शिजू द्या चांगलं. ते मांस कसं शिजायला लागतो ना. आता मी खोलून बघते, जरा हलवते. आता शिजलंय. हे मी आता बाजूला जरा उतरून ठेवते. गॅस बारीक करते. कढई ठेवते दुसरी. गॅस फास्ट केलाय. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकते. आता मी याच्यातला थोडा तयार झालेला मसाला आहे ना, तो त्या कढईमध्ये टाकते. गॅस जरा बारीक करते. गॅस बंद करते आणि हा भात टाकते त्याच्यामध्ये. हे गाळून ठेवलेलं आहे. हे बघा, असं चाळणीमध्ये गाळून घ्यायचे ते तांदूळ. भात अर्धा शिजवून. आता मी हे अर्धा भात त्याच्यामध्ये टाकते. हे असं त्याच्यावर सारखं करून ठेवायचा. आणि त्याच्यामध्ये आता हा म्हणजे कलर कसा, म्हणजे छान दिसण्यासाठी हा हिरवा कलर घेतलाय मी. तो मी आता हाताने असा थोडा चितटते त्याच्यामध्ये, म्हणजे दिसायला छान दिसेल. आता हा सर्व बनवलेला आहे ना मसाला चिकनचा, तो मी त्याच्यामध्ये सर्व टाकते. असं सर्व टाकून पसरायचा सगळीकडे. आणि त्याच्यामध्ये हा परत हा भात टाकायचा. त्याच्यावर हा परत असा कलर मारायचा. आता मी गॅस पेटवते. बंद केला होता. गॅस पेटवते आणि बारीक करून ठेवते आणि झाकण ठेवते. त्याचे झाकण ठेवलंय परत 10 मिनिटासाठी. मग नंतर आपण खोलून बघू तयार झाली की नाही. आता गॅस बंद करते. बिर्याणी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. चिकन बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते.
चिकन बिर्याणी रेडी आहे, तयार आहे एकदम कम्प्लीट. आणि तुम्ही पण करून बघा आणि मला सांगा.